14 लहान मुलांचा मृत्यू झाला आणि कारण ठरलं एक कप सिरप। या मुलांना साधा सर्दी खोकल्यासाठी कप सिरप देण्यात आलं। या घटनेनंतर केंद्र सरकारने तातडीची ॲडव्हायझरी जारी केली, ज्यामध्ये 2 वर्ष खालील मुलांना कोल्ड सिरप आणि कप सिरप अजिबात देऊ नये, 5 वर्ष खालील मुलांना साधारणपणे देऊ नये आणि दिले तर फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली। या घटनेनंतर मध्य प्रदेश सरकारने कोल्ड ड्रिप या सिरपवर बंदी घातली, तर राजस्थान सरकारने कायसन फार्माची औषधांचे वितरण थांबवले। सरकार अजूनही नमुने तपासत आहे, नेमकं यामागील कारण शोधण्यासाठी।